चवथीच्या फाटभुंयेर सुहास धुमाळ हे फाटल्या 40 वर्सांच्यान फोंड्यां येतात। श्री गणेश तबला मेकर अशें दुकान थाटून ते तबला, पकवाज, शामेळ आनी हेर वाद्यांची दुरुस्ती करता। वाद्य दुरुस्ती करपाक लागपी लाकूड उत्तर प्रदेशांतल्यान जाल्यार तबला आनी पकवाजाक लागपी चामडे महाराष्ट्रा सावन घेवन येता अशी माहिती वाद्य दुरुस्ती करपी सुहास धुमाळान दिली। नमस्कार, तुमचं नाव? सुहास भारत धुमाळ। सुहास भारत धुमाळ। मूळचे कुठले तुम्ही? आम्ही मूळ पंढरपूरचे। पंढरपूर। हो, पंढरपूर। आणि किती वर्षापासून या व्यवसायात आहात? मी आता गेले 40 वर्षापासून येतो। आमच्या वडिलांपासून आम्ही इकडे येतो। ओके। आणि म्हणजे फोंड्यात 40 वर्षापासून फोंड्यात येतात? हो, फोंड्यामध्ये येतो 40 वर्ष। आणि काय काय बनवता येतं तुम्ही? आम्ही तबला, पकवाज, तबला, पकवाज। ओके। परत म्हटलं तर मृदंग, नंतर ढोलकी, घुमट, हे सर्व वाद्य बनवतो। आणि फक्त बनवतात की रिपेअर पण करून देतात? नाही, रिपेअर पण करतो आणि विकतो पण। आम्ही विक्री पण असते आमच्याकडे। ओके। आणि तुमच्यासोबत कोण कोण येतात मग तिला? सोबत आता माझा भाऊ आहे, मोठा भाऊ अशोक आहे, पत्नी मेहुणा आहे, तो विकास आहे, बायको असते, आई असते आणि मुलगा असतो। साधारण 6 माणसं असतात आम्ही। 6 माणसं। साधारणपणे किती साहित्याची विक्री होते फोंड्यात? साधारणपणे फोंड्यामध्ये व्यवसाय म्हणजे नेमकं चतुर्थीच्या काळात म्हणतो मी। चतुर्थीच्या काळामध्ये फक्त 1.5 आणि 2 लाख रुपयेपर्यंत सीझन होतो। आणि हे सामान तुम्ही कुठून आणता? हे सामान आम्ही चामडे जे आहेत ना ते सोलापूरमधून आणतो, महाराष्ट्रातून। आणि हे लाकूड जे असतं ना ते उत्तर प्रदेशमधून येतं, UP-मधून। आणि चामडं कसलं वापरतं? चामडं ह्याला बकऱ्याचं चामडं असतं आणि म्हशीचं चामडं राहतं यात। हे चामडं वरच्या शाईसाठी बकऱ्याचं चामडं यूज करतात आणि वादी जी असते ना हे वादी असते ती म्हशीच्या चामड्यापासून बनते। आणि दुसरी म्हणजे शाई असते ते दगडी कोळसा असतो आणि लोखंडाचा खिस त्याच्यापासून बनते हे पावडर। मग नंतर त्याचं मिश्रण वगैरे करून आम्ही काय अशी शाई बनवतो। अशी हे मिश्रण रेडी केल्यावर अशी शाई बनवतो त्याची। नंतर मग त्याच्यावर शाई चढवावं लागते, तांब्यावर कपावर शाई चढवावं लागते। या तुमच्या साहित्याला तुम्ही जे बनवता त्याला गोमंतकीयांकडनं कसा काय प्रतिसाद मिळतो? गोमंतक या लोकांपासून आम्हाला काय पूर्वी एक 30-40 वर्षापासून चांगला प्रतिसाद आहे। म्हणून आम्ही काय वार्षिक काय येतो, कारण की आम्हाला इकडे गोव्यामध्ये काय वाद्याच्या आहेत ना गरजाची दुकान कमी असतं, पण कसं आम्हाला काय इकडे यावं लागतं, कारण गोमंतक लोकांच्या आहेत ना आम्ही गरजा पण हे करतो, म्हणजे लोकांना बाहेर जायला काय त्रास नको। बरं, तुम्हाला जे ग्राहक जे भेटतात ते फक्त फोंडा शहरातील असतात की बाहेरचे सुद्धा दुसऱ्या अन्य शहरातील? नाही, अन्य शहरामध्ये मग तसं विचार करायला गेलं तर फोंड्यामध्ये एक शाखा आहे आमची, साखळीमध्ये एक आहे, ओके, बिचुलेला एक आहे आणि वाळपेला एक आहे आणि पाळे कोकरीला एक, असे 5-6 शाखा असतात आमच्या। म्हणजे आम्ही पंढरपूर सर्वजण एकाच गाडीमध्ये मिळून येतो। ओके, मग ते त्याच्यात शॉपवर जातात मग दुकानाकडे गावाकडे। सध्या मी असा फोंडेच्या वयल्या बाजारात विठोबा मंदिराकडे ज्या जाग्यार हांगा हे गणेश तबला मेकर जे मूळ पंढरपूरचे फाटली सुमार 40 वर्सां ते चवथीच्या वेळार एकादश जाल्या उपरांत ते हांगा येता। साधारण 2-3 महिने ते हांगा तबले, ढोलकी, शमेळ, ताशे, घुमट ही सगळी वाद्यां तयार करपाचो व्यवसाय करतात। तांकां फाटल्या 40 वर्सांक गोव्याकारांचो तांकां खूब मोठो प्रतिसाद मेळ्ळा, बरो प्रतिसाद मेळ्ळा। अंदूय ते हांगा परत आपलो व्यवसाय करपाक आयिल्ले आसा आनी तेणी लोकांक आवाहन केलां की चतुर्थीच्या काळान जे कोणाक असले साहित्य जाय, तबले जावं, मृदंग जावं, ढोलकी, हे सगळें साहित्य घेवपाक तेंचे कडेन मुबलक दरान ते साहित्य हांगा उपलब्ध आसा। सो गणेश तबला मेकर तुमकां जाहीर आवाहन करता की चवथीचें साहित्य जे आसा ते तेंचे कडल्यान घेवचें। गोमंतक TV खातीर फोंडेच्यान शेखर नायक।